नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है। सर फिदा कर देंगे वतन के लिए, यही अंदाज मेरे हिंदुस्तान का है, मेरे हिंदुस्तान का है। कधी वाटतं भारत माझा देश आहे, पण मग मनात प्रश्न उसळतात, हा देश माझा आहे असे वाटणे कधी कधीच का? ही माती माझी, पण तिच्या अंगणात तडे का पडतात? सिंहासनावर बसलेले आपली शपथ का विसरतात? वेदांची गाणी आजची भूक यांचा मेळ लागत का नाही? पंचमहाभूतांच्या कुशीतली ही भूमी, पण न्याय इथे उगवत नाही। रक्ताचा रंग एक तरी जात धर्म यांच्या भिंती उभ्या राहतात। जय घोष माझा देश, पण मन मात्र विभगली जातात। कधी कधी वाटतं हा देश माझा आहे, या मातीच्या कणाकणात माझं रक्त मिसळलंय। आईच्या अंगा खांद्यावर खेळल्यासारखं मी या डोंगर दऱ्यात धावलोय। या नद्यांनी मला अंगाई दिली, या वाऱ्यांनी माझ्या स्वप्नांना पंख दिलेत। हा तिरंगा माझ्या डोळ्यांचा जिव्हाळा, या भूमीची धूळ माझ्या कपाळावरचं चिरंतन कुंकू। पण कधी कधी वाटतं ही भूमी माझी नाही। रस्त्यावर सत्याला फाटे फुटतात, खोट असं बिल्ला लावून मंत्री बनतं। न्याय चावडीवर उघड्या ताटात हात पसरवतो, आणि स्वातंत्र्य फक्त ध्वजावरच्या 3 रंगातच अडकून राहतं। इथे प्रश्न विचारणाऱ्याला देशद्रोही म्हणून ठरवलं जातं, आणि लाचारपणाला देशभक्तीची पदकं मिळतात। कधी कधी वाटतं आपणच आपल्या हातांनी हा देश उद्ध्वस्त करतोय। नायक जन्माला येतात, पण त्यांच्या पायाखालची वाळू आपणच चोरून नेत असतो। शपथ घेतो आणि दुसऱ्याच दिवशी ती मोडतो। आदर्शांच्या शिवारात राजकारणाची वाळवी कुरतडत राहते, आणि आपण हातावर हात ठेवून फक्त बसून राहतो। कधी कधी वाटतं आपण फक्त सण साजरे करणारे नागरिक आहोत। 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 2 दिवस गाणी, झेंडे अन सेल्फी। उरलेले 363 दिवस गप्प बधीर नुसते बघ्यांसारखे। जणू देशभक्ती ही फक्त एक दिवसीय फुलझड्यांची आतिषबाजी आहे। तरीही जेव्हा तिरंगा वाऱ्यावर डोलतो, जेव्हा जन गण मनचे सूर कानात घुमतात, तेव्हा माझं मन पुन्हा धडधडतं। होय, हा देश माझा आहे, आणि हो, त्याच्या जखमाही माझ्याच आहेत। त्याचे डाग माझ्याही आत्म्यावरचेच आहेत, आणि म्हणूनच मी म्हणतो भारत माझा देश आहे। पण हे स्वप्न खरे व्हायला अजून लढा बाकी आहे। जिथे सत्य, धैर्य आणि माणुसकीचा झरा अखंड वाहील, जिथे न्याय फुलांसारखे प्रत्येकाच्या ओंजळीत राहील, जिथे ध्वज फडकवताना फक्त वाऱ्यात नव्हे तर हृदयातही फडकेल, तेव्हाच, होय तेव्हाच भारत माझा देश हा अभिमान खऱ्या अर्थाने उमटेल। तोपर्यंत ही शपथ, आपण बदल घडवू आणि या मातृभूमीला पुन्हा एकदा स्वर्णभूमी बनवू। देश बदलायचा असेल तर आरसा पाहून सुरुवात करूया, कारण आरसा आपले प्रतिबिंब दाखवतो। देश फक्त भूगोल नाही, तो आपण सगळे आहोत, आणि आपण बदललो तर या धुळीतून पुन्हा एकदा स्वर्ण फुले फुलतील। या नद्यांमध्ये पुन्हा एकदा स्वच्छ गीत वाहील, आणि तिरंगा फक्त वाऱ्यावर नाही तर आपल्या प्रत्येकाच्या हृदयातही डोलत राहील। जय हिंद, जय भारत।